श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। रोटरी क्लब वैभववाडी आणि वैभववाडी नगरपंचायत यांच्या वतीने आयोजित केलेल्या वैभववाडी महोत्सवाला खासदार विनायक राऊत यांनी शेवटच्या दिवशी भेट दिली। खासदार राऊतांनी यावेळी भाषण केलं। अनपेक्षित झालेली खासदार राऊत यांची एंट्री अनेकांना आश्चर्याचा नेहाताई माईनकरांना मी विनंती करेन, वैभववाडी नगरपालिका नगर परिषद जरी छोटी असली तर अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी ही नगर परिषद वसलेली आहे। पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण यांना जोडणारी ही वैभववाडी आहे आणि त्यामध्ये आत्ताच मी मागच्या अधिवेशनामध्ये केंद्रीय मंत्री माननीय वैष्णवी साहेबांना भेटून वैभववाडी कोल्हापूर हा जो प्रस्तावित रेल्वे मार्गाचा जो प्रलंबित प्रश्न होता तो सातत्याने ह्या अधिवेशनामध्ये 2 ते 3 वेळा मी मंत्री महोदयांना भेटलो आणि माननीय सुरेश प्रभू साहेबांच्या कारकिर्दीमध्ये सुरू झालेला प्रकल्प पुन्हा एकदा थंडावला होता, त्याला चालना देण्याची विनंती केली आणि कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातला जर आर्थिक व्यवहार जर वाढवायचा असेल तर कोल्हापूर वैभववाडी कोल्हापूर ह्या रेल्वे मार्गाला प्राधान्य देण्याची आवश्यकता किती आहे त्या ठिकाणी मी मांडलं आणि सुदैवाने रेल्वे मंत्री महोदयांनी सुद्धा ताबडतोब संबंधित अधिकाऱ्यांना तशा सूचना दिल्या। त्याचं सर्वेक्षण चालू आहे आणि मला खात्री आहे लवकरच या रेल्वे मार्गाला गती प्राप्त ज्यावेळेला होईल त्यावेळेला हे वैभववाडी अत्यंत महत्त्वाचं शहर संपूर्ण सिंधुदुर्गाचं ठरेल आणि त्या अनुलक्षून या वैभववाडी शहराचा आराखडा आपल्याला बनवण्याची गरज आहे। मुख्याधिकारी कांबळे साहेब सुद्धा खूप हुशार आणि अभ्यासू असा अधिकारी आहे आणि अशा या अधिकाऱ्यांचं सहकार्य घेऊन आपणही नगराध्यक्ष म्हणून त्याचबरोबर संजय सावंत आपले उपनगराध्यक्ष सगळे नगरसेवक नगरसेविका यांनी एकत्रित येऊन वैभववाडीचं वैभव अधिक कसं वाढेल या दृष्टिकोनातून तुम्ही काम करा। आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत। या वैभववाडी महोत्सवाला शुभेच्छा देतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।